आम्ही आता एक खूप मोठ्या ट्रिपची तयारी करतोय आणि जे तुम्ही सगळं बघता इथे ते मी आता सध्या बॅकपॅक करतेय। जसं मी माझ्या सुरुवातीच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की मी मिनिमल ट्रॅव्हल करतेय, तर हे जे तुम्ही बघताय हेच सगळं मिनिमल आहे। आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी बॅकपॅक कशी करते आणि काय काय सामान जे आहे ते आम्ही आमच्या ट्रिपसाठी घेऊन जातोय। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। मी आता सध्या मी जे जे सामान ठेवलंय ते आम्ही आधी सांगते। हे दोन मोठे बॅकपॅक आहेत सॅक, आणि इथे हा कपड्यांचा सामान आहे माझं आणि ईश्वरचं, अँड हे सगळं आहे इलेक्ट्रॉनिक्सचं। हे आहेत कॉस्मेटिक्स अँड टॉयलेटरीज, आणि हे जे आहेत हे दोन एक्स्ट्रा बॅग्स आहेत। तर काय काय आणि कसं कसं मी बॅग पॅक करते ते सगळं दाखवते। तर ही एक बॅग आहे, ही मोठी बॅकपॅक अशी आहे जी मिडल ओपनिंग आहे। ही ट्रॅव्हक कंपनीची बॅग आहे, ॲमेझॉनवरून मी हे घेतली होती जेव्हा मी फुल टाईम ट्रॅव्हल करत होते। आणि हे जे आहे हे मिडल ओपनिंग आहे आणि याला इथे पण एक ओपनिंग आहे। तर अशी ही बॅग आहे। अँड याच्यासोबत अजून एक ही मोठी बॅग आहे। ही इथे बघू शकता चेज युअर ड्रीम्स असं लिहिलेलं आहे, आणि ही बॅग आहे हायपर एडमची। अँड ॲक्च्युली याला फक्त इथे ओपनिंग होती, ही जी जसं आपलं पोतं येतं ना तसं होतं हे बॅग, पण मी ह्या ब्लॅक कलरचं जे बॅग आहे त्याचं बघून मी ह्याला हे जे मिडल ओपनिंग आहे ते मी बॅगवाल्याकडे जाऊन हे करून घेतलं आहे स्पेशली। असं मिडल ओपनिंग केलं की सगळं सामान आपण ॲक्सेस करू शकतो, त्याच्यासाठी हे असे दोन मोठे बॅग्स आहेत आमच्याकडे। त्यानंतर आहे हे कपड्यांचं। ॲक्च्युली हे माझे कपडे आहेत। मी या ट्रिपसाठी म्हणजे दरवेळी मी 3 टी शर्ट्स आणि 2 जीन्स असं घेऊन जातो, आणि हे 3 टी शर्ट्स आहेत, हे 2 जीन्स आहेत, त्याच्यानंतर हे टॉवेल आणि हे शॉल आहे, आणि ही एक मोठी जॅकेट आहे। आता सध्या आम्ही जिथे जाणार आहे तिथे थंडी असेल त्याच्यामुळे मी हे मोठं जॅकेट जे आहे ते घेतलं आहे। अँड सेम ईश्वरचं पण हे 3 टी शर्ट्स आहेत। त्याच्यानंतर ही एक मोठी जॅकेट आहे, नॉर्मल जॅकेट, बिकॉज त्याला थंडी जास्ती वाजत नाही। अँड हे एक टॉवेल आहे, आणि हे एक जीन पॅन्ट आणि हे 2 शॉर्ट्स असं। तर हे झालं कपड्यांचं, आणि त्याच्यासोबतच आम्ही हे जे आहेत हे नॅपकिन आणि हेड स्कार्फ, त्याच्यानंतर रुमाल, आणि हे आहेत सॉक्सचं पेअर। आणि त्याच्यानंतर तिकडे थंडी असणार आहे आता सध्या, त्याच्यामुळे मी हे जे आहे वुलन कॅप्स जे आहेत ते मी घेतले आहेत यावेळेस। हे झालं संपूर्ण कपडे आमचे दोघांचे। त्यानंतर ही एक बॅग आहे इनरवेअरसाठी। त्यानंतर आहे हे जे सामान आहेत हे कॉस्मेटिक्स आहे आणि हे टॉयलेटरीज आहेत। तर हे मी कुठल्या कुठल्या ब्रँडचे आणि काय काय यूज करते हे मी दाखवते तुम्हाला। हे नॉट जस्ट की जे पण मी आता तुम्हाला दाखवणार आहे हे फक्त ट्रॅव्हलसाठीच नाही, तर ट्रॅव्हल करण्याच्या आधीपासून पण मी हे यूज करायचे। हे कॉस्मेटिक्ससाठीचं बॅग आहे, आणि याच्यात काय काय जाणार आहे तर हे सुरुवात करूया आपण या बॉटलपासून। ॲक्च्युली हे माझं सगळ्यात फेवरेट बॉटल आहे। याच्यामध्ये आहे मॉइश्चरायझर बॉडी योगर्ट म्हणून हे एक जार आहे। तर हे मी यूज करते अरानी इको म्हणून हे ब्रँडचं एक जार आहे। तर अरानी इको स्पेशली सस्टेनेबल जे प्रोडक्ट्स असतात त्याचा ब्रँड आहे, प्लास्टिक फ्री अँड सस्टेनेबल, व्हीगन, क्रुएल्टी फ्री, हे सगळं। जार बघू शकता खूप छोटंसं आहे, आणि ते मी ट्रॅव्हलमध्ये पण इझिली कॅरी करू शकते, त्याच्यामुळे मी हे कम्प्लीट बॉटल जेव्हा पण मी ट्रॅव्हलसाठी जाते तेव्हा मी हे घेऊन जाते। आणि समजा फक्त 2-3 दिवसासाठी ट्रॅव्हल असेल तर अजून एक छोटीशी जार आहे माझ्याकडे, लाईक आता ही आहे, एवढूसं जार आहे, तर मी त्याच्यामध्ये हे फिल करते आणि मग 2-3 दिवसासाठी मी इझिली कॅरी करू शकते। अँड हे जे बॉटल आहे जेव्हा संपतं तर हे काचेचा जार आहे, तर अशी ही बॉटल होते। आत्ताच हे रिसेंटली संपलं होतं आणि हे मी नवीन मागवलं आहे। तर हे जे रिकामे जार आहेत तर ते आपण किचनमध्ये मी इझिली यूज करू शकते। अँड जे पण प्लास्टिकचे बॉटल्स येतात, प्लास्टिकचे मॉइश्चरायझर आहेत, त्याच्यापेक्षा हे कितीतरी पटीने चांगलं प्रोडक्ट आहे। तर मला वाटतं हे 6वं बॉटल आहे, हे जे मी आत्ता यूज करते, हे जे मागवलं आहे हे 6th बॉटल आहे माझं। तर मला हे खूप आवडलेलं आहे प्रोडक्ट। अँड देन हे आहे लिप बाम, हे पण अगेन अरानी इकोचं आहे। सध्या हे आहे जोजोबा अँड बेरी लिप बाम म्हणून आहे। तर हे कायमचे गो टू प्रोडक्ट्स असतात माझे अरानी इकोच्या।
त्याच्यानंतर ही बॉटल आहे, याच्यात आम्ही आमंड ऑइल मी फिल केलं आहे. ॲक्च्युली ही जी बॉटल आहे हे मी रियूज करते आहे. खूप दिवसापासून माझ्याकडे ही स्प्रेची रिकामी बॉटल होती, तर मी याच्यात जे काचेचे बॉटलचे आमंड ऑइल येतात ते ॲक्च्युली बॅगेत लीक होतं, म्हणून मी याच्यात रिफिल केलं आहे. तर हे जे आहे असं ओपन करायचं आणि जस्ट स्प्रे अँड असं लावू शकतो इझिली, ॲज अ सिरम म्हणून मी हे यूज करते. तर ही एक बॉटल झाली. त्याच्यानंतर हे जे आहे हे फेस पावडर आहे. ॲक्च्युली हे जे हा जो डबा आहे आपला नेल पॉलिश जो आहे त्याचा नेल पॉलिश रिमूव्हरचा डबा आहे आणि त्याच्यामध्ये मी पावडर फिल करते. अँड हे छोटंसं जे बॉटल आहे ते मी कुठे पण इझिली कॅरी करू शकते. आणि त्याच्यानंतर हे एक आहे लिपस्टिकचं, जे की मी आत्ता क्वचितच यूज करते आहे. डिस्गाईजचं हे ब्रँडचं लिपस्टिक आहे अँड विगन ब्रँड आहे. तर हे जे आहे 4-5 आयटम्स हे एवढंच आहे माझं कॉस्मॅटिक्समध्ये. अँड हे इझिली हे जे आहे छोटंसं बॅग त्याच्यामध्ये बसून जातं. त्यानंतर आपण बघूया हे जे टॉयलेटरीचं सामान आहे, तर मी काय काय कॅरी करते ट्रॅव्हल करताना. तर ही जी बॅग आहे एक मामाअर्थची एक बॅग होती माझ्याकडे, याच्यामध्ये मी सगळं माझं टॉयलेटरीचं जे सामान आहे ते मी बसवते. हे जे 2 डबे आहेत याच्यामध्ये एक कपडे धुवायचं साबण आहे आणि एक बॉडी सोप आहे. तर हे जे बॉडी सोप आहे अगेन मी अरानी इकोचं वापरते. हँडमेड बॉडी सोप आहे. फ्लॅक्सीड अँड लेमन ग्रासचं हे साबण आहे, ऑर्गॅनिक अँड प्लास्टिक फ्री. तर हेच साबण मी याच्यात टाकलं आहे. तर हे एक झालं. अँड हे जे आहे ते कपड्याचं साबण आहे, आपलं नॉर्मल जे व्हीलचं साबण असतं ते मी या डब्यामध्ये कॅरी करत असते, कारण आम्ही खूप कमी कपडे जे आहेत ते घेऊन जातो 2-3 दिवसासाठीचेच, तर तेच मी वॉश करून पुन्हा मी यूज करतो. त्याच्यामुळे वॉशिंगसाठी हे साबण आणि हे एक छोटंसं ब्रश आहे कपडे धुण्यासाठीचं. तर हे झालं. त्याच्यानंतर मग हे जे बॉटल तुम्ही बघताय हे मला वाटतं हे बॉटल जे आहे ते माझ्याकडे मागच्या 5 वर्षापासून हे बॉटल आहे. आधी कुठले तरी एक ॲम्बेचं एक मी प्रोडक्ट वापरत होते, ते हेअर ऑइल होतं अँड ते संपल्यावर मी हे बॉटल टाकून नाही दिलं. तर आत्ता सध्या गेस करा मी ह्याच्यात काय यूज करत असेल. तर हे मी याच्यात मी टाकलं आहे हँडवॉश. तर खूप मला आवडतं हे बॉटल खूप. तर हे खूप इझिली आणि हे असं ओपन केलं की मग हँडवॉश घेऊ शकतो. तर जेव्हा पण मी ट्रेनमध्ये वगैरे असते तर बॅगेचे हे जे आपण बॉटल ठेवायचं हे जे साईडचं कप्पा असतो त्याच्यात मी हे बॉटल ठेवते, सो दॅट आम्ही ट्रेनमध्ये किंवा बाहेर कुठे पण लगेच हँडवॉश करायचं असेल तर हे मी यूज करू शकते. त्याच्यानंतर हे आहे टूथपेस्ट टॅबलेट्स. जर तुम्ही अजून ऐकलं नसतील टूथपेस्ट टॅबलेट्स तर सांगते मी काय असतं टूथपेस्ट टॅबलेट्स. तर ही एक जार येते. तर हे पण अगेन अरानी इकोचं जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामधलं हे वन ऑफ द प्रॉडक्ट्स. तर हे असे टॅबलेट्स येतात, छोट्या छोट्या गोळ्या येतात. तर त्याच्यामध्ये हे टूथपेस्टच आहे. तर हे फक्त चिव करायचं आणि त्याच्यानंतर ब्रश करायचं आणि थुकायचं. तर माझं हे जे सगळं प्लास्टिक फ्री सस्टेनेबल जर्नी आहे हे मला वाटतं मागच्या 3 वर्षापासून चालू आहे आणि एक प्रोडक्ट्स जे आहे मी माझ्याकडचे जे प्लास्टिक प्रोडक्ट होते ते मी रिप्लेस करत आत्तापर्यंत हे यूज करते आहे. आणि हे जे सगळे आत्ता मी एक बॉडी लोशनचं बॉटल दाखवले आणि हे जे टूथपेस्ट टॅबलेटचं बॉटल दाखवलं, तर हे मी हे पण माझं 5th बॉटल आहे हे जे टूथपेस्ट टॅबलेट आहे. तर हे जे टॅबलेट्स आहेत मी ह्याच्यामध्ये हे जे छोटं जार आहे याच्यामध्ये मी काढून घेते. आता 15 दिवसासाठीची ट्रिप असेल तर इझिली मी याच्यात 35-40 टॅबलेट्स याच्यात रिफिल करते आणि मग हे छोटं जे बॉटल आहे याच्याऐवजी मी ही छोटी बॉटल कॅरी करते. तर हे झालं टूथपेस्ट टॅबलेट्स. आणि टूथपेस्ट जे आपलं प्लास्टिकचं जे ट्यूब येतं ते वापरण्याऐवजी मला हे खूप कन्व्हिनियंट वाटतं. ते जे टूथपेस्टचे ट्यूब्स येतात आणि जे आपलं प्लास्टिक ब्रश असतं त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत आपल्या एन्व्हायरमेंटवरती होणारे ते मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहितीच असतील. तर हे सगळं रिसर्च करून मी हे काय आत्ताच मी कुठेतरी बघितलं आणि मी लगेच रिप्लेस केलं असं नाही आहे. मी खूप साऱ्या रिसर्च नंतर हे सगळे प्रोडक्ट्स यूज करायला लागले आहे. आणि याच्या आधी पण मी सगळे ट्रायल अँड एरर करून या ब्रँडचे त्या ब्रँडचे वगैरे सगळे प्रोडक्ट्स यूज करून मग फायनली हे जे अरानी इकोचे प्रोडक्ट्स आहेत ते मी सध्या यूज करते आहे. त्याच्यानंतर हे एक आहे, हे पण वुडन टूथब्रश आहे, ते पण अरानी इकोचंच आहे अगेन. तर
हे काही कुठलं स्पॉन्सर्ड व्हिडिओ वगैरे नाही आहे, तर जे मी रिसर्च करून मला स्वतःला आवडलेले प्रोडक्ट्स आहेत तेच मी तुम्हाला दाखवते आहे, सो दॅट आपण थोडंसं प्लास्टिक फ्री जे जर्नी आहे, आपलं लाईफस्टाईल आहे त्याच्याकडे आपण वाटचाल करू. हेच माझं एक मागच्या 3 वर्षाचं जे जर्नी आहे तेच हे सगळं आहे. त्याच्यानंतर मग हे 2 जे प्रोडक्ट आहेत हे माझ्या एकदम जवळचे, मला वाटतं एकदम आवडीचे 2 प्रोडक्ट आहेत. याच्यामध्ये आहे शॅम्पू आणि याच्यामध्ये आहे कंडिशनर. आता तुम्ही विचार कराल की एवढ्या छोट्याशा डब्यात शॅम्पू आणि कंडिशनर कसं असेल, तर हे दोन्ही आहेत, हे साबण आहेत. ॲक्च्युली आपलं जे साबण येतात त्याच्या साबणाच्या स्वरूपातलं हे शॅम्पू आहे अँड हे आहे त्याचं कंडिशनर. तर हे पण साबणच आहे अगेन. जसं आपण आता ह्याच्या कंप्लीट डिटेलमध्ये जाणार नाही आहे मी की हे सोप कसे यूज करायचे वगैरे. तर हे जे प्रोडक्ट आहेत हे दोन्ही द स्विच फिक्स एक ब्रँड आहे, त्या ब्रँडचे हे दोन्ही प्रॉडक्ट्स आहेत. तर त्यांचं असं आहे की प्लास्टिक फ्री, नॉन टॉक्सिक, प्लांट बेस्ड, क्रुएल्टी फ्री, वॉटर सेविंग, हे जे असे प्रोडक्ट आहेत. तर हे मला वाटतं मागच्या 4 वर्षापासून मी हे दोन्ही प्रोडक्ट यूज करते आहे अँड आय लव्ह दिस. तर हे 2 प्रोडक्ट झाले. त्याच्यानंतर माझ्याकडे ह्या बॅगमध्ये एक आहे, हे एक आहे मामा अर्थ सनस्क्रीन आहे, कारण सनस्क्रीन मला नेहमीच लागतं, खूप लवकर आम्ही टॅन होऊन जातो. पण याचं अल्टरनेटिव्ह मला प्लास्टिक फ्री असं काही मिळालेलं नाही आहे, त्याच्यामुळे हे जे पॅक आहे हे स्टील प्लास्टिकचं आहे. अँड देन त्याच्यानंतर माझ्याकडे हे एक डिओड्रंटचं बाम आहे. ॲक्च्युली आम्ही जेव्हा ऋषिकेशला गेलो होतो तर हे एक छोटंसं डिओड्रंटचं बाम आहे. तर योगा म्हणून याचं नाव आहे. तर खूप सुंदर आणि मस्त वास येतो याचा. तर हे एक छोटंसं मी या डब्यामध्ये कॅरी करते. त्याच्यानंतर मग हे एक आहे, हे रेपेलेंट, आपलं मॉस्किटो रेपेलेंट आहे. तर हे एवढं झालं सगळं टॉयलेटरीज आणि हे कॉस्मेटिक्सचं झालं. ॲक्च्युली जे पण मी माझं जर्नी दाखवलं आहे प्लास्टिक फ्रीचं, तर ते म्हणजे मी कम्प्लिटली प्लास्टिक फ्री अजून पण नाही आहे. मी ट्राय करते आहे, जिथं पण जाईल तिथे मी मिनिमम किंवा लेस किंवा नो प्लास्टिक यूज करायचं मी ट्राय करते आहे. तर हे एक जस्ट जर्नी आहे. हे सगळं असं सेटअप होतं माझं प्लास्टिक फ्री किंवा लेस प्लास्टिक असं म्हणू शकतो आपण सध्याला तरी. हे जे इलेक्ट्रॉनिक्स आहे याच्यामध्ये हे जे आहे हे गोप्रोचं बॉक्स आहे. गोप्रोच्या बॉक्समध्ये एक गोप्रो, आता जे कॅमेरामध्ये शूट होते ते गोप्रो आहे अँड ही अशी गोप्रोची बॉक्स आहे. त्याच्यामध्ये हे एक हार्ड ड्राईव्ह आहे जे आम्ही रिसेंटली घेतलं होतं. त्याच्यानंतर मग हे बॅटरी चार्जर आहे अँड देन हे माईक आहे. त्याच्यानंतर खूप सारे चार्जर वगैरे आहे. तर हे सगळं जे सामान आहे, आता हे पॉवर बँक आहे, तर हे सगळं सामान आम्ही या बॉक्समध्ये कॅरी करतो. आणि त्याच्यानंतर मग हे लॅपटॉप आहे, लॅपटॉपचं कवर आणि हे माऊस आणि लॅपटॉपचं चार्जर. तर इलेक्ट्रॉनिक्समध्ये एवढंच आम्ही कॅरी करतो. त्यानंतर मी कॅरी करते हे 2 डायरी आणि हे एक बुक आहे माझ्याकडे. तर हे जे डायरी आहेत, आम्ही जिथे पण ट्रॅव्हल करू तर आम्ही डेली एक्सपेन्स म्हणा किंवा आम्हाला जे आमचे डेली थॉट्स आहेत ट्रॅव्हल नंतरचे ते लिहिण्यासाठी एक ईश्वरची डायरी, एक माझी डायरी अँड देन त्याच्यानंतर हे एक बुक आहे. सध्या मी हे वाचते आहे. तर आता उद्या आम्ही ट्रॅव्हल करणार आहे, तर मी हे कंप्लीट करायचं ट्रेनमध्ये माझा प्लॅन आहे. त्याच्यामुळे एक बुक मी नेहमी कॅरी करते ट्रॅव्हल करताना. अँड हे झालं बुक अँड डायरीज. त्याच्यानंतर ही आहे एक छोटीशी छत्री. आता पावसाळा असेल नसेल मग आम्ही छोटा छत्री कॅरी करते आहे. आणि त्याच्यानंतर हे एक आहे, एक स्टिक आहे, हे छोटंसं एक आयरन स्टिक आहे जस्ट फॉर आवर सेफ्टी. तर हे एक छोटा स्टिक आम्ही कॅरी करतो. त्याच्यानंतर मग एक पेपर स्प्रे पण घ्यायचा माझा प्लॅन आहे. तर हे आमच्या सेफ्टीसाठी आहे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे 2 हे गॉगल आहेत, ईश्वरचं गॉगल, माझा चष्माचा डबा आणि याच्यात आमचे कार्ड्स आणि पैसे. तर हे सगळं झालं. त्याच्यानंतर हे जे 3 बॅग्स मी इथे ठेवलेत, तर ही जी बॅग आहे, तर तुम्ही हे आधीच्या एपिसोडमध्ये पण बघितलं असेल, ही छोटी बॅग आहे, अशी समोर कॅरी करता येते याला. तर ही बॅग आम्ही ऋषिकेशमधून घेतले होते. मला खूप आवडली आहे ही बॅग. ॲक्च्युली मी हे कॅमेरा ठेवण्यासाठी मी ही बॅग घेतली आहे, जे गोप्रो आहे. तर जेव्हा शूट झाल्यानंतर फटकन असं बॅगेत ठेवता येईल. त्याच्यानंतर मग मोबाईल आणि जे पण आपलं जे व्हॅल्युएबल्स असतात ते
इझिली कॅरी करू शकतो कुठे पण साईटसीइंग वगैरे गेलो तर. त्यामुळे ही एक बॅग मी आता कॅरी करते. त्याच्यानंतर हे 2 बॅग आहेत, हे 2 छोटे, ही एक केचुआची बॅग आहे छोटी, त्यानंतर ही एक बॅग आहे. तर एका बॅगेत हे 2 बॉटल्स जातात. ॲक्च्युली आम्ही कधीच प्लास्टिकचे जे बॉटल्स आहेत ते यूज करत नाहीत. हे 2 स्टीलचे बॉटल्स आहेत आमच्याकडे. तर हे 2 स्टीलचे बॉटल कम्प्लीट भरून आम्ही या बॅगेत कॅरी करतो. तर प्लास्टिक बॉटल्स मी नाही यूज करत ट्रॅव्हल करताना, आणि जेव्हा पण पाणी संपेल तेव्हा कुठल्या तरी स्टेशनला आम्ही ते रिफिल करतो. तर आत्तापर्यंत क्वचितच मी कुठली प्लास्टिक बॉटल यूज केली असेल, हार्डली 1-2. जेव्हा पण पाण्याचं किंवा पाणी कमी मिळेल किंवा स्वच्छ पाणी नसेल तेव्हा मी हार्डली 1-2 प्लास्टिकचे बॉटल विकत घेतले असतील आत्ताच्या 6-7 महिन्यात. तर हे झालं बॉटल्स. अँड ही जी बॅग आहे याच्यामध्ये आम्ही काय करतो, आता जेव्हा पण लॉंग ट्रेनचं जे जर्नी असेल तर मोस्टली आता 40-48 तासापर्यंतचे हे ट्रेन जर्नीज असतात आमचे. तर बाहेरचं आम्ही जास्ती खात नाही आणि ते नॉन हायजेनिक याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर मी काय करते की जेव्हा पण आम्ही लॉंग ट्रिप असेल तर या बॅगमध्ये आम्ही ॲपल, ड्रायफ्रूट्स, खजूर आणि आपलं जे काकडी असतं, गाजर असतं, या सगळ्या गोष्टी मी या बॅगेत पॅक करते. आणि ही बॅग आम्ही कॅरी करतो म्हणजे थ्रू आउट द जे जर्नी आहे आम्हाला ट्रेनमध्ये बसल्यावर. तर ट्रेनमध्ये आम्ही मोस्टली याच गोष्टी खातो. आणि त्याच्यानंतर मग घरून काही पदार्थ आम्ही करून घेऊन जातो, लाईक शेंगाचे लाडू असतील किंवा आपले खारे शंकरपाळे असतील. तर अशा गोष्टी मी या बॅगेमध्ये कॅरी करते. तर हे सगळं असा सेटअप आहे आमचा ट्रॅव्हल करण्यासाठीचं. खूप मिनिमल आणि खूप इझी टू कॅरी असे 2 बॅग आहेत. ही बॅग ईश्वर कॅरी करतो, ही आणि ही छोटी बॅग ईश्वर कॅरी करतो. त्यानंतर ही जी मोठी बॅग आणि हे एक बॅग मी कॅरी करते. म्हणजे हे 2 छोटे बॅग्स जे आहेत ते पुढे जातील आणि हे मोठी बॅग आहे ते मागे जाईल. तर असं सगळं सेटअप आहे. तर मी फटकन हे सगळं बॅगेत भरते आणि बॅग भरल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की हे कसं होतं. अशा प्रकारे इथे हे जो 2 मोठे बॅग आणि हे 2 छोटे बॅग माझे पॅक झालेले आहेत. मी आता ज्या ठिकाणी चालली आहे तर ती जागा माझ्यासाठी एक ड्रीम डेस्टिनेशनच आहे. मी खूप वर्षापासून इथे जायचा माझा प्लॅन होता आणि फायनली आम्ही तिकडे चाललोय. उद्याच आमची ट्रेन आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण ती जागा बघणार आहे. तर आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये नवीन ठिकाणी. तोपर्यंत तुम्ही स्वस्त राहा, मस्त राहा आणि रिस्पॉन्सिबली ट्रॅव्हल करत राहा. कॅमेरामॅन ईश्वरसह मी प्रियांका सायनिंग ऑफ.